प्रिय भक्तांनो हिंदू धर्मानुसार हनुमानजी महाराजांना भगवान शिवांचे रुद्रावतार मानले जाते हनुमानजी महाराज हे श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त आणि समर्पणाचे प्रतीक आहेत ज्या व्यक्तीवर त्यांची कृपादृष्टी पडते त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि त्रास काही क्षणांतच दूर होतात हनुमानजी महाराजांनी आपले संपूर्ण जीवन श्रीरामांना समर्पित केले आहे बजरंगबली बली हे शक्ती आणि साहसाचे प्रतीक आहेत असे मानले जाते की जे फक्त हनुमानजींची नित्य भक्तिभावाने पूजा करतात ते लवकरच त्यांना प्रसन्न करतात याशिवाय जर तुम्हाला हनुमानजी महाराजांची असीम कृपा हवी असेल तर आज आम्ही तुम्हाला जो मंत्र सांगणार आहोत त्याचा एकशे आठ वेळा जप केवळ केल्यानेच तुमच्या कुटुंबावर किंवा मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही या मंत्राचे प्रभाव मनोकामना पूर्ण होईल आणि फळ मिळेल माता पित्यांचे आणि मुलांचे आरोग्य नेहमीच चांगले राहील घरातील सर्व वाद आणि कलह कायमचे नष्ट होतील व्यवसाय आणि छोट्या मोठ्या उद्योगांमध्ये प्रगती होईल हनुमानजी महाराज केवळ प्रसन्न होऊनच नाही तर त्यांच्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात हा मंत्र तुम्हाला फक्त आज एकशे आठ वेळा जपायचा आहे सर काही कारणास्तव तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा जप करू शकत नसाल तर हा मंत्र घरात किंवा दुकानात मोबाईलवर वाजवून एकशे आठ वेळा ऐका ओम नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखी करालवदनाय नरसिंग सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ओ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखी करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ओ, पञ्च वदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ पञ्च दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ओ, पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखी करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा